नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक घर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपणास सर्दी खोकला कफ कमी होण्यासाठी उपाय पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, आपण जर प्रवास करीत असाल किंवा अवेळी जेवणे किंवा अवेळी थंड पदार्थ पिणे किंवा फ्रीजमधल्या वस्तू पिणे यामुळे आपणास किंवा वातावरणातील बदलामुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे आपणास सर्दी खोकला कफ निर्माण होत असतो. अशाकरता जास्त वेळ न थांबता आपण एक घरगुती असा छोटासा उपाय करून पाहावा, जेणेकरून आपणास 2 दिवसात आराम मिळेल. हा उपाय अत्यंत साधा व सोपे आहे. प्रथमतः आपण आपणास भेट दिसणारी ही जी वस्तू आहे ही एक बोर आहे. बोर आपण तर पाहिलेच असतील, बाजारात भेटतील, शेतात भेटतील, प्रत्येक ठिकाणी भेटणारी ही वस्तू आहे. व गूळ आपल्याला देखील बाजारमध्ये किंवा दुकानामध्ये भेटू शकतो. त्यामध्ये आपणास बोरीचे 3 पान घ्यायचे आहेत व त्यासोबत गूळ आहे तो छोटेसे 0तले 0 असे 1 ते 2 कण घ्यायचे आहेत गुळाचे व बोरीचे 3 पान हे तोडल्याच्या नंतर व गूळ घेतल्याच्या नंतर दोन्ही हातात मिक्स करावे व सकाळी उठल्याच्या नंतर तोंड धुल्याच्या नंतर आमुषापोटी याचे सेवन करावे. मित्रांनो, याचे सेवन केल्याच्या नंतर आपणास 3 दिवसामध्येच आराम भेटेल किंवा फरक पाहावयास मिळेल. तुमचा कितीही खोकला किंवा सर्दी कफ असेल, हा उपाय करून पहा. तुम्हाला लगेच आराम भेटेल 3 दिवसात. 3 दिवसाच्या नंतर हे करायची गरज नाही. तुमचा ओला खोकला असो किंवा कोरडा खोकला असो किंवा छातीमध्ये कफ कितीही निर्माण झालेला असो, त्यावर अतिशय लवकरात लवकर फरक पडेल. थँक्यू मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब